कधी वाटलं काय तू बघ एकदा तरी बाहेर पडलो शक्यता घेऊन घ्या आपलं
udah keluar udah jalan ini masuk ke
भावनेची गाडी आहे मुंबईला चालते गाडी बंगला मुंबईला त्यामुळे काय सध्या लोड नाही ना काय लोड नाही ना काय सध्या किती दिवस सगळं व्यवस्थित ठेवून जा मुंबईची जागा ठेवू नको मुंबईची वाट लावून टाका
काहीतरी असतं ना मी घेऊन गेले काय बोलून आला तुझी मोठी परवा भरते मग गाडी येतो ना आता काय आता देऊ मी काढतो ते चांगल्या पिण्या करायला पण आहे अरे कोणाची होती ते नाव तरी ऐकायला पाहिजे कष्ट आहे साफ करायला
म्हणजे तिकडे कोणतरी त्रास देते काय सांगताय कोण कोण आहे कोकणी लोक आहे राजा तुझ्या येणार राजा सगळे विरोधी उठलेले तर राजा टाकी टाकी आता जेवण नाश्ता करतो किती वेळा ते नाही ते
तुम्ही फायनल कंप्लेंट करायची केस करायची आधी थोडं
जेवू खा बोललो की जेवू असं आणला अजून टाकून
त्या साईडला पण जास्त
सोडला असतं जाणार तो. तू जाणार वर, जाणार हा तू जाणार वर. जायला बरोबर एक फेरी मारना दिसते इथली एक फेरी झाली आणि 4 आल्यातली गेली तर 3 ते परत पुन्हा आपण बरोबर 4 ओपन या पोरासाठी जरा बाबा घरी आहे ते का नाही कुठलं पण झालं पुण्या गाड्या भरल्या
कळाई
Jai
अरे गाड्याच्या गाडी लावल्या मेरा वैरवड जाऊ शकत नाही गाडी घेऊन म्हणत्या हे म्हणत्या गाडी तू घालू शकत नाही पुढे आडवी लावली गाडीला कशी असणार मला सांगा